तोय किती रे सारखा नाक झाला रे काय एसको माते आई मारू एक माका हां बोल येऊ दसको आगो की झाले किती झाले किती वांग वसो के झोकी रे मग मारू एक कशोरी जातो किती आगो किती चालते हो बोल के जे बाली के मोरे तो तिके बाद जान ना धारी जान ने जान पुढे तो आहे बाली आगो येंडा रेग नाही ते मुठाई ओय रे ते ओय ते आहे तो बाली के हॉस्पिटल होता आणि त्याचे काम होते प्रायव्हेट हॉस्पिटल मुलांना अच्छा होय डिलिव्हरी करू आणि आउट जाते की मारो रे तू मारो को साथे चोड मारो मरे ओशी नो दादा तुम्हा जाता नाही होय मग किती कोचे पण ना बोलो आणि सांगितलं काय काम कर बाहेर गे आणि पिझ्झा चपाती वर पिझ्झा चपाती डिलिव्हरी फ्री नाही अगो येंडा पिझ्झा डिलिव्हरी फ्री ही डिलिव्हरी फ्री नव्हती का गुड मला आमने डिलिव्हरी फ्री की पिझ्झा डिलिव्हरी ही डिलिव्हरी दोन्ही करून जाते मध्ये एक साइड की करे एक साइड पिझ्झा करे कोण पाकी जाते तो उशी खायली रोज देवा त्याच जाई ना एक की जाता ते त्या जवान हीरो किती रे तू सलमान खान ओय किती अरे तू त्यामुळे टोकली होता बाबा नाही हा माझे सांगेलो आता हा 200 रुपये सांगता या 10 आता 200 रुपये तर मेरे काय मूड करून सांगले मूड कोण 20 रुपये आणला यार सांगितलं तरी सांग उठा मला असं नाही का माझे टिफिन घेते लोक 20 रुपये आला तर ते आता स्वतःचा हात तर येतो खूप होय त्या सारखं दिसते खूप आहे तू दिसती पण पाहा चित्री आणि घ्या उतार 200 रुपये जाता पोय बरे जाता नाही ते वर काढायला चाले 200 रुपये सांगत तर दिसती पण चल मग दाखवत बडबड्या काय कोण किती कोटा वाटू के होती जाय तू काय मोठा करता मरे किती झाले तू किती कोटा काय समजते हात हडपता पण मागी माई गुळी येल्लो नटरा बोलले गेलो नंतर मागे रिसिप्ट दिल्लो होय सांडोलतो पण त्याचे ट्यूब म्हणून घुरायला आणलो ट्यूब लायता तो नटरा तो सांगले त्याला ऑटो बोलायचं तू बोलला तिथे तू बोलायला ऑटो